नमस्कार, मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर आजचा वार सांगते. आजचा वार आहे सोमवार आणि यांना आहे सुट्टी. आणि मी आता निघालेले आहे बाहेर. तर म्हणसाल ताई या आठवड्यामध्ये ना नुसती ही ज्या व्हिडिओची सुरुवात होते बाहेर बाहेर बाहेर. तुम्हाला माझे डोळे रडल्यागत दिसतील पण रडलेली नाहीये. मी सांगते या डोळ्यात माझ्या काहीतरी गेलेलं आहे, त्याच्याबरोबर दोन्ही पण डोळ्यामध्ये पाणी यायला लागलेलं आहे. नाही तर तुम्ही समजता की ताई रडलेले आहे आणि मग व्हिडिओ बनवत आहे, तर तसं काही नाही. आणि ऑलरेडी माझे डोळे पाणीदार आहेत. मला ना खूप वेळा मुलं विचारतात तू रडायला लागलेले आहे, तू रडायला लागलेले आहे. दादानी लय ठोकले म्हणून रडायला लागले. काय म्हणतात, दादानी लय ठोकले म्हणून रडायला लागल्या. आजचा जो टॉप आहे ना तो मिशोवरून मागवलेला होता. पहिल्यांदा मी घातलेला आहे व्हिडिओमध्ये, कधीच घातलेला नाहीये. तर मला या हातामुळे आवडलेला, याची जी डिझाईन होती ना त्याच्यामुळे. तर म्हणलं चला आता किती दिवस ठेवून ठेवून हे करणार. मला ना नवीन वस्तू आणली की मला ठेवू वाटत नाही, एकदा का होईना ते वापरल्याशिवाय जमत नाही. म्हणलं चला आज वापरूया. तर आता निघालेले आहे, जसं की तुम्हाला काल म्हणलेलं की मी काही भांडी आणायला चाललेले आहे. त्यामध्ये पण माझं एवढं कन्फ्युजन आहे, कारण आता पण मी कमेंट वाचत बसलेले. काही कमेंटचा मी रिप्लाय दिला, त्यामध्ये पण अशा कमेंट आहेत की काही ताई म्हणतात नॉनस्टिक वापरू नको. तर आता मलाच कळेना नेमकं काय घ्यायचं. मग मी आता एक सगळ्यात एक हे ठरवलेलं आहे की अशी भांडी घ्यायची ज्याला नॉनस्टिक कोटिंग सुद्धा एक व्यवस्थित असतं. नसेल तर मला असं वाटायला लागलंय की आता आहे ना मातीच्या ह्याच्यामध्ये स्वयंपाक केलेला सगळ्यात बरा असं वाटायला लागलेलं आहे आता. तर आज सुट्टी आहे त्यामुळे ना थोडेसे हे आहेत, फ्रेश आहेत. कारण का सकाळी खूप वेळापर्यंत झोपले होते. आज जाऊन दोघं जण कटिंग करून आलेत, विचित्र कटिंग करून आलेत. चेहरेच ओळखू येणार दोघांचे. उद्यापासून या दोघांची ऑफलाईन चालू होणार आहे स्कूल. देव पावला मी तर म्हणेन. कारण का सांगते मी, घरात तर एक तर मेन म्हणजे अभ्यास करतच नाहीयेत. बसतात त्या ह्याच्या पुढे आणि ते काय समजतं न समजतं. किट्टो करते, आर्यन नाही करत. आर्यनच्याकडेला किट्टो बसते आणि मग ते समजतं त्याला, मग ते सांगावं लागतं. आणि स्कूलमध्ये पण तीच आहे. स्कूलमध्ये पण सध्या बऱ्यापैकी अभ्यास होत नाही. आता याच आर्यनच काही दिवसापूर्वी स्कूलमध्ये गेलेला, तर 2 पेजेस फक्त देणार, बाकीचं सगळं ऑनलाईनच, म्हणजे सगळं मेसेजेस पाठवणार, हे करा ते करा. तरी पण असो, थोडाफार तिथं गेल्यानंतर एक फरक पडतो. त्यांची उद्यापासून स्कूल सुरू होणार आहे. थोडंसं माझं रुटीन आणि बदलणार. ज्यावेळेला यांची स्कूल सुरू होते त्यावेळेला थोडंसं रुटीनमध्ये चेंज होतो. माझा नेमकं खायचं कशात करून हातात हातच तिचं. तर मी आलेले आहे बघा या शॉपमध्ये. आणि इथे ना मला आल्या मी त्यांना एक सांगितलं, मला नॉनस्टिक वगैरे जास्त काही दाखवू नका, मला अशी भांडीची दाखवा ज्यामध्ये खरंच आपण ज्यावेळेला स्वयंपाक बनवतो तो हेल्दी असतो. तर त्यांनी सरळ मला सांगितलं की तुम्ही घेतलं तर मग स्टीलचं घ्या. बाकीचे पण ब्लॅक कोटेड नॉनस्टिकमध्ये आहेत, त्यामध्ये पण खूप गॅरंटी वॉरंटी असते आणि त्याचंही कोटिंग अजिबात निघत नाही. जसं तुम्हाला पाहिलेलं आहे की मध्ये एक व्हिडिओ मी शेअर केलेला, सागरनी काही भांडी घेतली होती बघा 2700 रुपयाला सट. तर त्यामधली जी भांडी आहेत ना त्याचं काही कोटिंग वगैरे निघत नाही, काहीही नाही आहे. पण आता त्यांच्याजवळ सिंगल कढई तशी अवेलेबल नाही आहे. घेतला तर त्यांनी सांगितलेलं तो सगळा सट घ्या. तर त्यामुळे माझं कढईबद्दल कन्फ्युजन होतं. कुकर मात्र मी स्टीलचाच घेतलेला आहे. थँक्यू म्हणेन माझ्या सगळ्या गोडताईंना, कारण कसं आहे की जेवढं चांगलं होता येईल तेवढं त्यांनी माझ्याशी शेअर केलेलं आहे. आणि ही कढई बघितलेली फ्युचराची आहे, पण नॉनस्टिक ऑलरेडी माझ्याकडे एक आहे, म्हणून मी म्हटलं की घेतली तर आता कढई आपण अशी घेऊया जी स्टीलमधूनच एखादी असावी. या पण कढईचं कोटिंग वगैरे जे आहे ना त्याला गॅरंटी वॉरंटी सगळं आहे. पण कसं आहे की जरा छोटी साईज वाटली मला पाहिजे होती थोडीशी मोठी साईज. मग त्यांनी दाखवलं हे घेऊन जावं म्हणजे, पण असं नको होतं मला. अशी पातेली वगैरे भरपूर आहेत घरामध्ये जी स्टीलचे आहेत, सांगेन मी तुम्हाला शेवटला. पण एवढ्या मोठ्या भांड्यात मी असं पातेल्यात काही बनवत नाही. बघा आपल्या रोजच्या ह्याच्यामध्ये ना वापरामध्ये आपल्याला याचाच फायदा होतो, जे म्हणजे काय तर कढईमध्ये सहसा आपण आमटी म्हणा, भाजी म्हणा, काही असू दे, एखादा स्वीट पदार्थ असू दे करू शकतो. तसे अशा प्रकारे या हंडी टाईपची असतात ना पातेली, यामध्ये करू शकत नाही. बस आता कुकर घेतलेला आहे आणि तिथून निघालेले आहे मी डायरेक्ट घरी. तर मी आता जाऊन आलेले आहे, कुकर घेऊन आलेले आहे.
कढईचं माझं कन्फ्युजन आहे अजून. मला जी पाहिजे होती ती कढई मिळाली नाही आणि स्टीलची कढई जी मला अशीच पाहिजे होती ती पण त्यांच्याजवळ अवेलेबल नाही. मग त्यांनी दाखवल्या दुसऱ्या नॉनस्टिक मध्ये. त्यामुळे म्हणलं चला एक 4-8 दिवस थांबूया, ते कसे आणतात. किंवा मी ऑनलाईन आता बघणार आहे एक कढई. मला कमेंट आलेले ऑनलाईन पण बघ, तर बघूया. भयानक जड आहे. याचं वजन किती किलो असेल अंदाजे? तरी साधारणतः 3 किलोच्या वर. आणि सगळ्यावरती चालतोय बघा. अशा प्रकारे फ्लॅट मध्ये आहे आणि आतून अशा प्रकारे आहे. याला कोणता माटा म्हणतात काय? ऍपल नाही, ऍपल माठ थोडासा वेगळा असतोय ग. मी ह्याची प्राइस सांगेन. आता 5 लिटरचा आहे म्हणल्यानंतर मला सांगताना त्यांनी सांगितलेली किती सांगितलेली 3000 वर किती तर सांगितलेली. आम्ही दिलेले आहेत 2700 रुपये. 2700 रुपयाला कुकर मिळालेला आहे. प्रीतम ब्रँड. ऑनलाईन सर्च केला तर मला तर अजून कुठेही तो ब्रँड मिळालेला नाहीये. म्हणजे शॉर्टेज म्हणतंय, अनेबल म्हणतंय त्यांचं हे. पण बघूया आता. तर आता मी लगेच स्वयंपाकाला घालणार आहे, कारण का खूप लेट झालेला. तुम्ही बघू शकता बाहेरच्या साईडला अंधार वगैरे जास्त झालेला आहे. तर आता हाच कुकर आहे ना, याच कुकरमध्ये आज गोड पण पदार्थ बनवणार, भाज्या पण बनवणार आहेत. आणि आज ना ज्या भाज्या मी बनवणार आहे त्या नवीन भाज्या असणार आहेत. त्यामुळे इथून पुढे माझ्या गोडताईंनी अजिबात व्हिडिओ स्किप न करता पाहावा. कारण मला खूप वेळा असं दिसून आलेलं आहे की व्हिडिओमध्ये मी सगळं सांगते पुन्हा त्याच्यावरती कमेंट असते. त्यासाठी सांगत आहे, राग बनवू नका कुणीही. तर कुकरमध्ये बघा पाणी ठेवलेलं आहे उकळवायला. आणि सुरुवातीला यामध्ये ना टॅमॅटो जे आहेत ती बॉईल करून घेणार आहे. आता काय बनवत आहे तर टॅमॅटो सार. मला याच्यावर एका ताईनं खूप रिक्वेस्ट केलेली की कधी बनवतेस ही रेसिपी शेअर कर. तर आज म्हटलं चला, माझ्याकडे थोडा वेळ होता, 2 भाज्या मी करू शकेन असा. त्यामुळे मग मी म्हटलं की चला. तर हिरवी मिरची, आलं, लसूण घेतलेलं आहे. टॅमॅटो ठेवलेले आहेत उकळवायला. तर टॅमॅटोच्या वरच्या साईडला तशा प्रकारे कट मारलेला आहे जेणेकरून आपल्याला सोलताना त्रास होऊ नये म्हणून. आणि एक बस 10 ते 15 मिनिटं आपल्याला गरम पाण्यात आलटून पलटून अशा प्रकारे पूर्णपणे शिजवून घ्यायचे आहेत. शिटी वगैरे लावायची नाही आहे, नाही तर शिटी लावचाल प्रॉब्लेम करून ठेवचाल. तर आता यामध्ये ना मिक्सरला मी वाटून घेतलेलं आहे बघा. हिरवी मिरची, आलं, लसूण आणि खोबरं. खोबरं ओलं असेल तर खूपच छान, नसेल तर वाळलं खोबरं असेल तर ते पण घ्या. बस आता हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. इथे बघा आरोबाळाचा चालू आहे अभ्यास. आणि मी आता पुढची जी काही तयारी आहे ती करत आहे. आजच ना हरभऱ्याची जी भाजी आहे ती दारावरती आलेली विकायला, ती भाजी घेतलेली आहे. खूप दिवसातून मला हरभऱ्याची भाजी मिळालेली आहे, कमीत कमी महिना ते 1.5 महिना. आणि अशा ज्या भाज्या असतात ना हरभऱ्याची भाजी वगैरे, ती डेली केली तरी घरात कुणीही नाही म्हणणार नाही. बघा खूप फ्रेश टवटवीत अशी मस्त अशी भाजी आहे. आणि ही माझ्या मते 30 रुपयाला काहीतरी पाव किलोच्या आसपास अशी काहीतरी मिळालेली आहे. यांनी आणलेली आहे. आपले टॅमॅटो जे आहेत ते शिजून निघालेले आहेत. बस ज्यावेळेला टॅमॅटो शिजतात त्यावेळेला त्याची जी वरची साल आहेत ना वरती तोंड करतात, त्यावेळेला आपण समजून जायचं की बाबा आपले टॅमॅटो पूर्ण शिजलेले आहेत. 15 मिनिटात होतं पूर्ण. आता याच कुकरमध्ये एक गोड पदार्थ मी सुरुवातीला बनवणार आहे. बघा कुठलेही भांडं आणलं तर आपण त्यामध्ये गोड पदार्थच बनवतो. तर मी लापसी बनवायची म्हणलेली. खरं माझ्याकडे हा जो लापसीचा रवा आहे ना थोडाच होता. आता म्हणले हे आणि आपला थोडासा बारीक रवा घालून आपण बनवूया. थोडंसं मी तूप टाकलेलं आहे आणि आता लापसी जी आहे ना पूर्णपणे भाजून घेणार आहे. तो रवा अगदी लालसर अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायला लागतो. ज्यावेळेला अशा प्रकारे भाजला जातो त्याच वेळेला त्याचं खूप छान अशी टेस्ट येते. दूध घातलेलं आहे यामध्ये आणि आता बस थोडंसं हलवणार. हे थोडंसं शिजलं की मग आपला रवा आहे तो घालायचा. आधी साखर घालून घेतलेली आहे. गूळ घालू शकता तुम्ही. मी प्रत्येक वेळेला गुळाचंच करते, पण म्हणलं चला ह्यावेळेला साखरेचं करूया. वेलची पावडर टाकलेली आहे आणि 3 चमचे भरून मी बारीक रवा जो असतो आपली सुजी ती घातलेली आहे. कारण बघा तेवढंच म्हणलं कोणाला पुरणार नाही आहे, हे पण जरा हे पुरेल सगळ्यांनी. एक शिट्टी बारीक फ्लेमवर द्यायची आहे. असं नाही की एकदम मोठा ठेवायचा आहे, नाही तर सगळं जळून जाईल आतलं. तर बस आता ते झालेलं आहे. आता टॅमॅटो सार. तर टॅमॅटो सारसाठी ना सुरुवातीला आपल्याला याच्यावरती जेवढं काही साली आहेत ना सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. अजिबात ठेवू नका. तसं काय राहिलं तर प्रॉब्लेम येत नाही, कारण का हे आपण चाळून गाळूनच घेणार आहोत. तर बस आता सगळी टॅमॅटो सोलल्यानंतर ना पूर्णपणे ही टॅमॅटो थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. पण माझ्याकडून इथे एक प्रॉब्लेम झाला होता बघा. गडबड होती, वेळाने मी आलेली, मला पूर्णपणे स्वयंपाक उरकायचं होतं. तर टॅमॅटो ज्यावेळेला मी बारीक करायला गेली तर तुम्ही पाहचाल आता मी समोर तुम्हाला दाखवलेलं आहे. म्हटलं थोडंसं असं पण चला आपल्या ताईनं शेअर करूया, होऊ शकतं बघा. तर कढईमध्ये ना मी थोडंसं तेल ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आता मी टाकणार आहे जिरं आणि मोहरी. तर मोहरी नॉर्मली घाला यामध्ये, शक्यतो होता होईल थोडे जास्त जिरेच घाला. जिऱ्याची आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे. काश्मीरी लाल मिर्च पावडर, हळदी पावडर आणि आपला घातलेला आहे कढीपत्ता. हे जे वाटण होतं हे सगळं मी वाटण यामध्ये घातलेलं आहे.
ज्यावेळेला मी खिडकी ओपन करते ना त्यावेळेला बाहेरच्या साईडने जी हवा येते ना ते डायरेक्टली सगळं तोंडावरच येतं, त्यामुळे तुम्हाला थोडंसं धुंदलं दिसलं असेल. तर बस इथं बघा आता कशा प्रकारे झालेला आहे. तर माझा हात ना वरच्या साईडला थोडासा मी लूज सोडलेला आणि जसं टॅमॅटो फिरलं तसं सगळं खाली गेलेलं, सगळा राडा झालेला. पण म्हणलं असू दे, एखाद्या दिवशी आपल्या संग तसं होतं बघा, गडबडीच्याच टायमिंगला असं काहीतरी होतं. तर आता हे पूर्णपणे टॅमॅटो आपण फिरवून घेतलेले असतात ना, अशी गाळून घ्यायचे चाळणीने पूर्ण प्रकारे. ज्या बिया आहेत त्या वरच्या साईडला राहतात, जे काही फोलपाडं वगैरे त्याचे असतील ना ते सगळं वर राहतं आणि प्युअर जी असते ना ती आपल्याला मिळून जाते. तर ती आता यामध्ये मी घातलेली आहे. आता तुम्हाला हे थोडंसं घट्टसर दिसत असेल, पण मी अजून थोडंसं आहे त्यामध्ये पाणी घालणार आहे. 2 भागामध्ये मी पूर्ण हे केलेलं आहे. तर यामध्ये आता काय घालायचं आहे, साखर घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि बस थोडंसं पाणी ओतलेलं आहे. एक उकळी येऊ दिली की पूर्णपणे आपण यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. एक्स्ट्रा कुठलेही काही घालायचं नाही, पण 1 नंबर लागतो त्यामध्ये. जसं अवश्य तुम्ही ट्राय करा. तो करून ठेवल्यानंतर लगेच मी इथं करून घेतलेल्या चपात्या, कारण लेकीने खालच्या साईडला पीठ मळून अशा प्रकारे चपात्या लाटून ठेवलेल्या, तिनं वेळ झालता म्हणून. आणि मी भाजत आहे अजून तिला परफेक्टली, जसं मी जशी टम्म अशी फुगलेली करते ना तसं येत नाही आहे, पण ती शिकत आहे त्यामुळे ती नक्कीच लवकर शिकणार. तर इथं डाळी घेतलेल्या आहेत. यामध्ये बघा मसूर डाळ आहे, तूर डाळ आहे आणि मुगाची डाळ आहे. तर डाळ वांग ही रेसिपी तुम्ही पहिल्यांदा पाहतात माझ्या चॅनलवर. तर म्हटलं 2-3 वांगी होती ज्याचं मी काही दुसरं पदार्थ बनवू शकत नव्हते, म्हणून काय केलेलं आहे, सम प्रमाणात मूठ डाळी घेतलेल्या आहेत. या जर सगळ्या नसतील तर कुठली एक घ्या, त्यामध्ये थोडासा हिंग घाला आणि यामध्येच बघा अशा प्रकारे वांगी जी आहेत ती कट करून घाला. अशी घाला, थोडीशी मोठी ठेवा किंवा याच्यापेक्षा बारीक ठेवा. चवीनुसार मीठ घाला आणि बस 1-2 ते 3 शिट्ट्या, जेणेकरून डाळ आपली पूर्णपणे शिजली जाईल. अशा प्रकारे ठेवून द्या. 2-3 शिट्ट्या झाल्यानंतर मग आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. तर इथं माझ्या 2-3 शिट्ट्या झालेल्या आहेत. तर डाळ बघू शकता तुम्ही बऱ्यापैकी शिजलेले आहे. वांगं पण पूर्णपणे मॅश झालेलं आहे आणि आता आपल्याला याची द्यायची आहे फोडणी. तर त्याच्यासाठी काय करणार आहे, सगळं मी बाहेर काढून घेणार आहे. थोडंसं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. हातावर घ्या किंवा तुम्ही मॅशरनं बारीक करा. याच कुकरमध्ये तेल टाकून जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे. हळद पावडर, धना पावडर, जे काही बेसिक मसाले सगळे आहेत ते टाका. थोडासा कढीपत्ता आहे तो टाकून घ्या. त्याच्यानंतर जर तुमच्याकडे हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट असेल तर ती पण नॉर्मली वापरा, कारण आपण बाकीचे आपले काळं तिखटच वगैरे वापरणार आहे. तर ते सगळं वापरलेलं आहे. गोडा मसाला मी घातलेला आहे. आपण जसं रेग्युलर भाज्यांना ज्या काही आपण मसाले घालतो ना तेच घालायचे आहेत. आणि बस यामध्ये ना आपण हे अशा प्रकारे डाळ वांग जे आहे ते मॅश करून घालायचं आहे. आता मी थोडीशी डाळ मोठी ठेवलेली आहे, कारण तुम्हाला मी खूप वेळा सांगितलेलं आहे की मुलांना डाळ दिसावी लागते. याच्यापेक्षाही तुम्ही एकदम बारीक डाळ वाटून घोटून घेऊ शकता. यामध्ये 2 पदार्थ टाकायचे, एक म्हणजे काय चिंचेचा कोळ आणि दुसरं म्हणजे काय तर गोड साखर नॉर्मली टाका. याने एक चव जी येते ना ती खूप छान येते. बस आता आपली भाजी बऱ्यापैकी तयार झालेली आहे. चवीपुरतं थोडंसं आणि नमक टाकलेलं आहे. तर बघा पूर्णपणे आजचं जे जेवण होतं झटकीपट सिंपल असं झालेलं आहे, पण चवीला अप्रतिम आहे. याच्याबरोबर जर भाकरी असेल तर आणि खूप छान अशी टेस्ट येते. तर आम्ही आता जेवण वगैरे केलेलं आहे. तुम्हाला हा जो ट्रायपॉड आहे ना मला 100 रुपयाला बसलेला आहे. हे गेलते ह्यांचं काम होतं आज बँकेत आणि तिथंच बरोबर हे मिळालेलं आहे. आणि हा माझा खूप फायद्याचा आहे माझ्यासाठी, कारण तुम्हाला आतापर्यंत लांबूनच सगळं कॅप्चर होत होतं, पण आता हे जवळून होणार. तर रोडच्या कडेला बसलेली असतात काही जण, अशा प्रकारे काही घेऊन बसतात बघा. हल्ली ना खूप हे आहे जे, आणि तिथून पण स्वस्त पण मिळतं एक सांगते. आणि मला तर वाटतं की तिथून जास्त करून खरेदी केलेली बरी. एखाद्याला थोडासा आपलं पण म्हणतात की मदत होणं गरजेचं आहे, कारण सध्याच्या काळामध्ये ना खरंच गरज आहे. त्यामुळं रोडच्या कडेला जेवढी असतात तिथं मी तर जाते बाबांनो. मी काल पण गेलते ना गाडी, आज पण गेलतो आम्ही गाडी घ्यायला. लहान मुलांच्या खेळण्यातली जी गाडी होती ना ती, त्यासाठी. पण पुन्हा आणि म्हणलं की मुलासनीच आपण ही करूया, कारण एक म्हणते जेसीपी एक म्हणते ढंपर, ते होतं ट्रॅक्टर. म्हणून म्हणलं की ते ज्या वेळेला ते पोरं काय म्हणतील त्याच वेळेला ते घेऊया. तर असो, मी जिथून घेतला तिथून सांगितलं, कारण मला माहिती आहे मला लगेच पुन्हा कमेंट येतात. आणि घेतलेला आहे 100 रुपयाला. कढई राहिलेली आहे, तोपर्यंत आहे ती कढई चालवणार. एक कढई आहे माझ्याकडे स्टीलची, मी उद्या तुम्हाला दाखवते ती कढई. वरच्या साईडला मी ठेवलेली आहे स्टीलची कढई किंवा पातेली. मला का वापरू वाटते सांगते मी. त्या पातेल्यात किंवा त्या कढईमध्ये ज्यावेळेला मी भाजी बनवते किंवा ती गरम करायला ठेवली, तेल ओतलं लगेच लाल भडक होतात आणि धुतल्यानंतर ते काळी पडतात. सगळी पातेली तशीच झालेली आहेत माझी. लग्नातली पातेली आहेत आलं,
असली भांडी दिली, तसली भांडी दिली, तुझ्या घरातल्याने असलं दिलं, तुझ्या घरातल्याने तसलं दिलं म्हणून बघायला लागलेत माझ्याकडं. तर ते लग्नातली असो, हलकी असो, काही असो दे, दिलं ते तर महत्वाचं असतं ना. ते दिलं म्हणून तर मला थोडंफार तरी ऍडजस्ट झालं ना. आता तुम्ही 12 वर्षांना आता तुम्ही नवीन घ्याल आणि माझ्या भांड्याला नाव ठेवचाल, हा कुठला कायदा आहे? ज्या त्या वेळेला त्या भांड्याने मदत केली ना, मग झालं. असो, माझ्या भांड्याचं कौतिक मला, माझ्या लग्नात दिलेला 1 चमचा त्याचं कौतिक मला. यांना थोडीसं हे कारण सगळं आयतं मिळालेलं असतंय, त्याला काही पैसे घालावे लागले नसतात ना, त्याच्यामध्ये कुठलंही प्रेम नसतं, काही नसतं. त्यामुळे यांना काय हो, यांना तेच असणार. पण आमचं ह्याने आता समजा मला 27चा कुकर घेऊन दिला, पण माझ्या लग्नातला अगदी 500चा कुकर असू दे, तो मला प्याराच असणार आहे. घरामध्ये तुम्ही आता सगळीजण आहात आणि तुमच्या लग्नातली दिलेली एखादी वस्तू तुटली, फुटली, काहीतरी झालं, आता कालांतरानं कुठलीही वस्तू असू दे फुटणारच ना. त्यावेळेला कुणाकुणाला असं बोल मिळतात, कसलं दिले, हलकं मटेरियल दिले, क्वालिटी नाहीये, द्यायचं म्हणून दिले. मला तर खूप वेळा ऐकायला मिळाले, मला तर खूप वेळा दिलेला आहे. लग्नात दिलेलं शोकेश, लग्नात मला शोकेश दिलं होतं. आता माझी चुकी नाही, आता शोकेशची चुकी नाही, देणाऱ्याची नाही. ही पोरगी आहे ना, तू सांगतो, सुरुवात ती 2 किट्टोने केलेली. या पोरीने ना जसं जसं तिला कळायला लागलं तसं ती दारं उघडायची, त्या उघडून दाराला त्या झोके घ्यायची, राहतील का दारं. त्याच्यानंतर जोडीला आला आर्यन, अशी म्हणून त्या शोकेची वाट लावली. बेडची पण वाट तशीच लावलेली आहे. कूलर, तर कूलर मध्ये जाऊन पडलेच. ज्या वेळेला काय तर तुम्ही मी लागलेलं त्यावेळेला त्या कूलर वरती जाऊन पडलेले आहेत, म्हणजे माझं नाही. तर ती कूलर बाद झाला. राहिलं काय आता, 4 भांडी. 4 भांडी कुठली 4 भांडी 4 भांडी राहिली म्हण. आता 2009 साली माझं लग्न झालेलं आहे. आणि हो, मला सारखी कमेंट येते, तू कुठल्या गावची आहे, तुझं गाव कोणतं, तुझं माहेर कोणतं? खेडेगाव. खेडेगाव कुठलं गाव म्हणते खेडेगाव आहे. काय करायचं, हे बरे सिटीत आलेत. आमच्या खेडेगावात जाऊन राहता की सुट्टीला? ते आम्हाला जायचं नसलं तरी हा. तर जत माझं माहेर आहे, एक सांगते, जत सांगोला माझं आजोळ आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वाळेखिंडी माझं सासर आहे. तुमच्या लक्षात आलं असेल, आता त्या भागातली जी आहेत त्यांना कळेल. जत त्याच रोडला वाळेखिंडी, त्याच पुढे रोडला सांगोला, एकाच रोडवर एकाच लाईनला आहे. तर जत माहेर, वाळेखिंडी सासर आणि सांगोला आजोळ असं आहे. आणि मी राहायला आहे कोल्हापूरला, कारण जरी सासर वाळेखिंडी असलं तरी आम्ही कोल्हापूरलाच राहायला आहोत. खूप पहिल्यापासून राहायचं, यांचं बालपण इथंच गेलेलं आहे. तर तिथं राहायला कुणीही नाहीये, सगळं आहे असंच आहे तिथं, जैसे ते आणि सगळीकडे होतं. तुमच्या लक्षात आलं असेल की मी कोल्हापूरमध्ये राहते. का सांगत आहे, ह्या 4 दिवसात प्रचंड कमेंट आहेत, कारण खूप साऱ्या गोड नवीन ताई माझ्या फॅमिलीमध्ये आलेल्या आहेत. तर असो, आता हा झाला चेष्टेचा विषय. हे थोडे त्यांच्या कामात आहेत म्हणून आलेले नाहीयेत, नाहीतर आले असते ना तर खूप वेळ लांबड लागली असती, मग तू मिल लागला असतं. आमच्या घरात होतं, ज्या वेळेला आहे ना एखाद्या वस्तूचा माझ्या त्यांना राग येतो ना, तर त्यावेळेला ते म्हणतात असलंच दिलं तसलंच दिलं. असं एक सांगते, हे सगळं चेष्टत असतं. सिरियसली त्यांनी कधीही मला तुझं असं तुझं तसं एवढ्या ह्याच्या सुद्धा सासरवाडीची अपेक्षा करत नाहीत. खरं सांगायचं म्हणजे आतापर्यंत माझं लग्न होऊन 12 वर्ष झालं. 12 वर्षात मी किती वेळा माहेरी गेली, किती वेळा आली असे, या ह्याच्यामध्ये कधीही तू तिकडून काय आणलं किंवा तुला काय दिलं कधी लक्ष दिलेलं नाही. ती पण कधीतरी वर्ष 2 वर्षात त्यांनी कधीतरी केलं तर ते कशाला केलं, करायचं नाही, कुणाचं घ्यायचं नाही, कुणाचं लिहायचं नाही, कुणाचं नेसायचं नाही. सांगेन एक दिवशी सगळं तुम्हाला टोटली सांगेन मी, की माझ्या आयुष्यात ना, आता तुम्ही हे कपाटात सगळ्या साड्या वगैरे बघत असाल ना, त्यातल्या माझ्या मते 90% साड्या ज्या आहेत त्या यांनी घेतलेल्या आहेत. 10% असतील आपल्या अशा तशा. तर चला, सगळ्या माझ्या गोड ताईंना, मैत्रिणींना शुभरात्री.